इकडे ये, आमची राज्य परत कर. आम्ही तुला अजून सोबत नाही. देवेंद्र, तुझ्यासारख्या बिहार देवाच्या मुखी ही शौर्याची भाषा शोभत नाही. कधीच कधीच नष्ट केलं तुमचं देवत्व. हा धर्माचा त्याग कर, सत्याचं मागावलं, अन्यथा या रणांगणामध्ये तू सर्वनाश निश्चित आहे. देव प्रत्येक वेळी कपटाचा आश्रय घेणारा तू आज आज माझा अंत करणार काय नाही. आज तुम्हा सर्व देवांचा कपाळ मोक्ष केला तर भाव नाही जाणार. तू केलेला कृत्य आणि कर्म याच्यातून तुझी मुक्तता होणे अशक्य आहे. अहंकार तुझा गर्व, अभिमान तुझा स्वार्थ या तुझ्या असमर्थतेमुळे तुला मृत्यूनंतर अवश्य मिळेल. अरे बेहाडांनो, प्राणाच्या भीतीने रणांगण सोडून पळून जाणारे तुम्ही देव. तुमचं ते कसलं देवत्व नष्ट केलं. अरे नाही ना, ते फक्त हाडा मासाचे पुतळे. हे काय माझं देवत्व नष्ट करणार. सार्वभौम्य सम्राट झाला. मी दिलेल्या शस्त्राचा दुरुपयोग करून तो धर्माचा मार्ग अवलंबला. तुझा मृत्यू अटळ. आपण मला वर दिला. वराची प्रचिती पाहताय ना. अजून काय प्राप्त करायचं राहिलं. काय प्राप्त करायचं राहिलं. रणांगणाच्या मातीत घोटांगळ्या खाणारे तुमचे हे देव त्या सिंदुरासुराचे दास झाले. अजून काय प्राप्त करायचं राहिलं. तुला तुझ्या शक्तीचा फार गर्व झालाय. तो गर्व उतरवायला मला किती जावे. म्हणजे प्राणाच्या भीतीने रणांगण सोडून पळून जाणारे हे देव काय. आणि देवांची पाठराखण करणारा हा गणेशा. तुलाही अतिशय धावणी देतो. माझ्या मार्गातून दूर हो, अन्यथा तुझा देखील नाश करेल. तर तुझ्या सामर्थ्य तर होऊन जाऊ दे. गणेशा, मला युद्धाचं आमंत्रण काय. मग आज तुझ्या सभेत तुझ्या या सर्व देवांचा कपाळ मोक्ष करणार. Thank you.
त्यानं तुझ्या स्वर्गाच्या भिंती नेस्त नाबूद केल्या. स्वबळावर तुम्हा देवांना सळो की पळो करून सोडणारा मी ही आदिमय शक्ती पुन्हा एकदा चमकात असते. का देवगण प्रत्येक वेळी कमतरता असलाय का? तुझे शौर्य, तुझा पराक्रम आणि याच पराक्रमासमोर आम्ही सर्व देवगण निशस्त्र झालो, पराभूत झालो. परंतु या सर्वांमध्ये तुझ्याकडून झालेली एक या समग्र ब्रह्मांडाची चालगती विस्कळीत करण्याचा तुझा प्रयत्न आणि हाच प्रयत्न थांबवण्यासाठी आम्ही सर्व देवगणांनी तुझा अंत योजला. सुडावलेले पेटलेले ठिणगे देवगण अतुरे शांत झाले नाही. गणेशा ये पाहू तुझा पराक्रम.
गणेशा तुझ्या या विराट रूपात मला माझा मृत्यू स्पष्ट दिसतोय. गणेशा माझ्या या रक्ताचा स्पर्श तुलाही झाला, तूही झालास सेंद्रात्मक सिंधुरावतन. गणेशा तुझ्या या चरणाशी मला शिर विश्रांती दे. गणेशा शिर विश्रांती दे.